मी श्री महादेव प्रभू जगताप, राहणार अष्टापूर तालुका हवेली, जिल्हा पुणे, महाराष्ट्र राज्य। आम्ही आमच्या खोडवा पिकास श्री अमृत हे सेंद्रिय खत लिक्विडमध्ये देत आहोत। 150 लिटर पाण्यामध्ये 70 लिटर श्री अमृत मिक्स करून ते ड्रीपद्वारे देत आहोत। त्याचा रिझल्ट अत्यंत चांगला आहे। आपण पाहू शकता आम्ही पंपाद्वारे ड्रीपच्या लाईनमध्ये कसं खत सोडतोय। अत्यंत सोपी आणि संयुक्तिक पद्धत आहे। 1 एकराला साधारणपणे सव्वा तासामध्येच लिक्विड खत देऊन होते। तरी सर्व शेतकऱ्यांनी याचं अनुकरण करावं, कारण याचा रिझल्ट फार चांगला आहे। तो वापरायची यासाठी गरज नाही। गेल्या वर्षी आम्ही याचा प्रयोग केला असता कुठलंही सेंद्रिय खत वापरलं नाही, तरी खोडव्याचं उत्पन्न 10 महिन्यात एकरी 60 टन मिळालं।